मी लहान मुलांसाठी औषध दाखवते, म्हणजे एकदम छोटी असतात ना, म्हणजे 5-6 वर्षापर्यंत, असं त्यांच्यासाठी मी औषध दाखवते. हे त्या साहित्य दाखवते. हा कांदा आहे, एक कांदा घेतला आहे, आणि हिंग आहे, आणि हा ओवा आहे, अजवाईन. हे ना कशासाठी माहिती आहे का, लहान मुलं असतात ना, त्यांना कसं कळत नाही, पोटात दुखतं, त्यांच्या पोटात दुखत असतं, रडत असतात, किरकिर करतात, पोटात जंत होतात, म्हणजे पोटात उचमलतं, उलटीसारखं होतं, मुलं जेवताना वकारे काढतात. त्याच्यासाठी आहे ना हे औषध आहे. हे असं आहे ना, कांदा कापायचा, त्याच्यामध्ये मी आता तुम्हाला दाखवते, घेऊनच दाखवते डायरेक्ट. हे मिक्सरचा भांडा घेतला आहे, आता त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे. हा एक कांदा घ्यायचा असा, आता त्याच्यामध्ये थोडा आहे ना ओवा टाकायचा, म्हणजे गॅस मुलांना होतो ना, त्याच्यामुळे आहे ना असं ओवा कांदा असं घ्यायचा. आणि आता हे कांदा ओवा घेतला आहे, त्याच्यामध्ये असा हा हिंग घ्यायचा, असा हिंग घ्यायचा थोडासा, म्हणजे आपण कसं अंदाजाने घ्यायचं. आता मी एक कांदा घेतला आहे, तुम्ही 2 कांदे घेतले तरी चालतील. आता इथे कसं कोण खाणारं नाही ना, औषध पिणारं, तरी पण ही माझी मुलं आता पितात औषध. असं कधी केलं ना तर ते पितात. मग त्याच्यामध्ये असं थोडंसं पाणी टाकायचं पहिलं, कारण जास्त पाणी नाही आधी टाकायचं. ते थोडं वाटल्यावर अजून पाणी टाकायचं थोडंसं. आता मी तुम्हाला हे मिक्सरला लावून दाखवते. हे असं वाटून घेतलं आहे, त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं. हे गरम नाही करायचं आहे, थोडंसं असं पाणी टाकायचं. हे कसं आपण गाळून 2-3 वेळेला फिरवलं ना तरी चालतो मिक्सरला, कारण त्याचा अजून चांगला म्हणजे रस निघून येतो. हे आहे ना, हा परत एकदा मिक्सरला लावायचं, म्हणजे याचा पुरा आहे ना रस निघून येतो. हे असा रस काढून घ्यायचा. हे आहे ना, हे परत मिक्सरला लावायचं एकदा, म्हणजे कारण तो ओवा आहे ना चांगला वाटत नाही, म्हणून ह्याच्यात थोडं परत पाणी टाकायचं, थोडं पाणी टाकायचं, आणि परत फिरवायचं मिक्सरला. त्याचं परत फिरवून घ्यायचा थोडासा, आणि त्याचा परत रस सगळं काढून घ्यायचा. असा रस पूर्ण आहे ना असं काढून घ्यायचा चांगला. हे कांदा ओवा आणि हिंग ह्याचा असं रस काढून घेतला आहे, म्हणजे एक प्रकारचं हे औषध तयार झालेलं आहे. ह्याला गरम वगैरे करायचं नाही. हे कशासाठी आहे माहिती आहे ना, परत सांगते, म्हणजे मुलं कशी उलट्या काढतात, वकाऱ्या काढतात ना, जेवत नाही, पोटात दुखतं, रडतात, असं त्याच्यासाठी हे असं ज्यूस बनवायचा, आणि असं थोडं थोडं असं द्यायचं देताना. हे असं एवढं 2-3 वेळा द्यायचं करून. हे असं थोडं थोडं द्यायचं मुलांना 2-3 वेळा. हे औषध दिलं ना मुलांना की त्याच्यावर पाणी नाही द्यायचं प्यायला, हे औषधच द्यायचं. थोडा टाईम म्हणजे पोटामध्ये त्यांचा आराम पडेल, म्हणून पाणी नाही द्यायचं. एकदम मस्त रेडी तयार झाला आहे.